मेरे भेजा की जमीन घर आसमान का रंग नीला नहीं होता, ये भारत तो कब का कंगाल हो जाता, ये भारत तो कब का कंगाल हो जाता। मगर उसे भीम जैसा हीरा न मिला होता। वो गाँव ही महूगाँव है जहाँ जन्म सितारा, वो मेरा भीमराव है। काही लोक लोकगीत गाऊन मोठे झाले, काही लोक पिक्चरचे गाणे गाऊन मोठे झाले, पण आज कमी वयामध्ये, वय माझं 24 आहे, आज नावारूपाला ज्या गाण्यामुळे आले आलोय फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुण्यामुळे। आज पूर्ण सुरत म्हणा, गुजरात म्हणा, सगळीकडे माझे प्रोग्राम चालतात, तुम्ही युट्यूबला बघू शकतात। आणि तेच गाणं माझ्या आयुष्यातलं मला उजाळा देणारं गाणं, माझ्या आयुष्यातलं माझं पहिलं गाणं, ते सगळ्यांनी ऐकलं असाल तुम्ही, पण आज तो गायक तुमच्या समोर आहे। क्या बात, गाव मध्ये गाव आहे ते माहू गाव, गाव मध्ये गाव जन्मले भीमराव
हिमाई त्यांची माता, रामाजी त्यांचे पिता, हिमाई त्यांची माता, हिमाई त्यांची माता, रामाजी त्यांचे पिता। कारण झाला भारताचा नेता, गाडी मोडली तरी यांना विटाळ व्हायचा, नगरेशी नगर भिडली तरी यांना विटाळ व्हायचा, चुकून देवळाची पायरी जरी चढली तरी यांना विटाळ व्हायचा। अरे त्या राजगादीवर आमचा दलित गेला, त्या राजगादीवर आमचा मुसलमान भाऊ गेला, आता विटाळ तुमचा कुठं कुठं गेला? त्या दलित डॉक्टरांनी तुमचा इलाज केला, क्या त्या दलित डॉक्टरांनी तुमचा इलाज केला, आता विटाळ तुमचा कुठं कुठं गेला? त्या दलित वकिलांनी तुम्हाला न्याय मिळवून दिला, आता विटाळ तुमचा कुठं कुठं गेला? आणि तो भीमराव तुमचा चावळी झाला ना, आता विटाळ तुमचा कुठं कुठं गेला? चांगलं कडवं आहे, काही सांगू न बलाई, लक्ष असू द्या, दलिताचा बाप आई। कारण झाला बामणाचा जावई, सखे बाई स्वतः गायले म्हणून या गाण्यात माझी छोटीशी छाप आहे, पण आज हे गाणं बनवताना एवढं वाटलं नव्हतं की एवढं गाणं फेमस होईल, पण आज बाबासाहेबांच्या पुण्याने तुमच्या आशीर्वादांमुळे आज माझ्या रिदमचा म्हणजे माझ्या टीमचा आमच्या टीमचा भीम संध्या माझ्या ग्रुपचं नाव आहे, युट्यूबला तुम्ही बघू शकतात, आणि त्या युट्यूबमध्ये व्हिडिओमध्ये नेहमी दिसणारा एक व्यक्ती असतो, आज मी कच्ची प्लेअर माझा घेऊन आलो यश भाई म्हणून, यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे। व तसेच आमचे म्युझिशियन सिद्धूदादा आहेत, आनंदजी आहेत, लक्ष्मी लहाने असतील, आणि
सगळ्यांची ओळख मी नंतर थोडं करून देईन, पण गाणं आवडते काही विषय नाही. तसे ऑर्केस्ट्रा भीम संध्या यांचे मॅनेजमेंट बघणारे आमचे संदीपजी खडताळे हे या ठिकाणी आलेले आहेत. धन्यवाद दादा, फक्त सांभाळून या इथं, नाही तर भास्कर खाली जा. हॅलो, जय भीम. काय म्हणले राजूजी यांच्याकडनं 200 रुपयाचं धम्मदान. दोनशे रुपये एक्स्ट्रा राजू दिले मला तुम्ही. ओके, मनुचा तो काळ त्याच कुळ
मी लक्ष्मीताई यांचा खूप धन्यवाद देतो की त्यांनी तुमचं एवढं मोठं प्रेम, कारण त्यांच्यामुळे आज या ठिकाणी आलो आणि या धम्म परिषदेमध्ये आज तुमच्या समोर व्यक्त होतोय. आयोजकांचे आणि ताईंचे खूप धन्यवाद. तुम्ही आता गाणं ऐकलं, सुंदर गाणं ऐकलं, जरा जोरदार गाणं संतोष भाईसाठी सगळ्यांनी. महाकवी लोककवी वामन दादा कर्डकांचं गाणं पुन्हा एकदा तुम्हाला ऐकवतो. तो माईक चालू करा दादा. हॅलो हॅलो, सर्वांना एक नम्र सूचना आहे, गाणं झाल्यानंतर आपलं बक्षीस तिथे नेऊन द्यायचं आहे, कारण काय डिस्टर्ब होते. आपण सर्व सुज्ञ आहात, उग मोठेपणासाठी तिथे यायचं डिस्टर्ब करायचं लिंक तुटते. सर्वांनी याच्याकडे लक्ष असू द्या. धन्यवाद. बरे जागे कमकोर, जरा हात वर करा, जागे झोपले नाही ना कुणी? आमच्या माता भगिनी मोठ्या प्रमाणात आहे, जरा जोरदार डाळा पुरुष मंडळीने वाजवा आमच्या सर्व माता भगिनींसाठी. जोरदार जोरदार मोठ्या प्रमाणात आहेत. आणि या भीमराच्या बेट्या, भीमराची बेटी या ठिकाणी आहे, त्यांच्यासाठी ते होणारच आहे. म्हणून आपण त्याला कडक लिहितात. अरे जागे साहब, कोण कोण जागे ये बार. अरे जागे साहब, अरे जागे साहब, अरे जागे साहब, आज आम्ही जागे होण्याची वेळ आलेली आहे आणि जागे होऊन जागेच राहा, कुणाच्या दावणीला आम्हाला बांधायचं नाहीये. म्हणून वामन दादा कडक लिहितात. अरे जाग साहब, अरे जाग साहब, फक्त एवढेच आहे. सगळी जगे आले. 2019 में ऐसी जगह रहना है, 20 में भी रहना है, 21 में भी रहना है. ये बात, ये भाई के लिए जरा जोरदार ताली हो जाए. ये बात. अरे दादा साहब, ये भीमा तो पिल्लू जाणार नाही, पण आम्हाला एकच जात पाहिजे, ती म्हणजे माणुसकीची जात.
वामन दादा कडकता काळात लिहितात अरे मुंबईचा एक अधिकारी त्या राजदारवारी अरे आला परी मराठा परी नरेश गुजराती भे अरे उलटीच बोलती पत्करली अशी सरदारी त्या राजदरबारी अरे आला परी अरे कारकुनी करणारा वामन परी साहेब जेव्हा ऑफिस मध्ये आल्यावरी गुरुगुरुती सारे कर्मचारी यावेळेस बाबासाहेब आंबेडकर बडोदा सरकारमध्ये काम करतात सुटा बुटात बाबासाहेब असतात आणि कर्मचाऱ्यांना बाबासाहेब आंबेडकरांची जात ओळखता नाहीत म्हणून अरे गुरुगुरुती सारे कर्मचारी त्या राजदरबारी बाबासाहेब तुमची जात नाही म्हणून जात साऱ्या भूमी ही क्रांती भीमाची का तुला न कळाली ही क्रांती भीमाची का तुला न कळाली अरे क्रांतीसाठी अरे क्रांतीसाठी अरे क्रांतीसाठी आता तुम्ही संकर कसा अरे क्रांतीसाठी आता तुम्ही संकर कसा हम जय भीम वाले हैं दिल किसी का तोड़ते नहीं लेकिन हमारे वार के आगे कोई आया तो हम उसे भी छोड़ते नहीं अरे पिणू की चाचा तड़ावर जाऊन बताओ अरे पिणू की चाचा तड़ावर जाऊन बताओ हर जागा हर जागा हे विमान बिंदू जागा जास्त बोलत नाही जास्त फक्त गाणं गात म्हणून द्या आमचे गुरुवर्य रुखमाया भीमान जाणल भूताच्या छायेत साऱ्यांना आणल निळा तो झेंडा जो अभिमानाने लागला डोलायला अरे निळा तो झेंडा जो अभिमानाने लागला डोलायला तव एक एक माणूस हा तव एक एक माणूस हा लागला जय भीम बोलायला दोन राजांचा आदर्श आम्हाला घ्यायचा म्हणून मराठी मातीचे मराठी धनी मराठी मातीच्या ठसले तर मनी अरे शोभतोय माझा शिवाजी राजा भीमाच्या शेजारी शोभतोय माझा शिवाजी राजा भीमाच्या शेजारी
त्यांचा आदर्श आठवणी जाऊ दिल्लीच्या दरबारी म्हणून कोकणात कोण कोण गेले गेलेत का कोकणामध्ये की दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर वेळ नाही घेत गाणे गातो दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर बनवण्याचं कारण असं होतं की 1 जानेवारी 2018 या दिवशी भीमा कोरेगाव ह्या ठिकाणी ज्या हरामखोरांनी आमच्या आया बहिणीवरती लहान लहान पोरांवरती दगड फेकले कोणाच्या खांद्यावर पडलं आणि आपण यावर्षी उत्तर दिलं ना असं ना सर रिप्ले मग पण त्यावेळी कोणताही नेता पुढे धावला नाही पण 3 तारखेला जो बंद यशस्वी झाला मुंबईत कुणी आयरा गैरा कुणी बंद करू शकतो पण महाराष्ट्र नव्हे अख्खा भारत बंद करून दाखवला फक्त बाळासाहेब आंबेडकरांनी मुंबई पण अर्धी नेहमीच बंद होती पण बाळासाहेबांनी प्रकाश आंबेडकरांनी माननीय सन्माननीय महाराष्ट्र नव्हे तर अख्खा भारत बंद केला कारण शेवटी भीमाच रक्त आहे म्हणून म्हणायचं काय या ठिकाणी माझ्या पहिल्या गाण्याला ज्यांनी त्यांचे नाव घेतो राग यायचा संघर्ष युवा मित्र मंडळ यांच्याकडनं
दमदान आलेला आहे. सुरेश मुनेश्वर निखिल वाघमारे व तसेच जागतिक बौद्ध धम्म परिषद अध्यक्ष मयूर. जय भीम जय भीम. माना सन्मानाचा कारण कोणाकोणाला अभिमान आहे त्याने हात वर करा. कारण 500 महाराणी आपला 20,000 कापले काही शोक नाही. एकाने किती एकाने किती कापले आवाज येत नाही. आपण एखाद्याला म्हणतो ना अरे तल्ली काय झाले झप्पन बघितले. या पुरुष मंडळीने एक विनंती करतो माझ्या भावांना की या महिलांसाठी जोरदार टाळ्या वाजव रे. कारण एवढ्या थंडी गाठ्यात कवाच्या बसल्यात जोरदार टाळ्या वाजवा आणि स्वतःसाठी पण वाजवा तुम्ही. बरोबर काय महाराजी तलवार कपडे घातले काय चांगले कपडे घातले. जातीवाल्याने काय सांगणे आम्ही बुद्ध धम्म स्वीकारलाय म्हणून तलवारी चालवायचं आज विसरलो नाही.